नमस्कार. आज आपण पावसाळ्यात मिळणारी आणि आरोग्याच्या दृष्टीने गुणकारी असणारी फोडशी या भाजीची भाजी आणि त्याचबरोबर त्याचे आपण भजी बनवणार आहोत. अशा या फोडशीची भाजीची एक पात वेगळी करून घ्यायची आहे आपल्याला. त्याचबरोबर स्वच्छ निवडून घ्यायची आहे आणि खाली जास्त पांढरा भाग असल्यास तो काढून टाकायचा आहे आणि नंतर चांगली धुवून अशा पद्धतीने बारीक चिरून घ्यायची आहे. या चिरलेल्या भाजीतील 1 वाटी भाजी मी बाजूला काढून ठेवणार आहे. 2 कांदे बारीक चिरून घेतले आहेत आणि ही एवढी फोडशीची भाजी चिरलेली घेतली आहे. त्याचबरोबर 7-8 पाकळ्या लसणीच्या ठेचून घेतल्या आहेत. मिरची घेतल्या आहेत उभ्या चिरून 3. ओलेले ओले खोबरे अर्धी वाटी, त्याचबरोबर अर्धी वाटी भिजवलेली चण्याची डाळ. मध्यम गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये थोडेसे तेल टाकून घेऊया. तेल छान गरम झाले आहे. आता आपण यामध्ये प्रथम लसूण जी 7-8 पाकळ्या ठेचून घेतल्या होत्या त्या प्रथम यामध्ये टाकूया. त्याचबरोबर 3-4 मिरच्या घेतल्या होत्या उभ्या चिरून त्याही यामध्ये टाकून घेऊया. लसूण आणि मिरची तेलात चांगली परतवून घेतल्यानंतर आता आपण 2 कांदे चिरून घेतले होते तेही यामध्ये परतवून घेऊया. फोडशीची ही भाजी पातीच्या कांद्याप्रमाणेच दिसते. पातीचा कांदा फार लवकर शिजतो, पण ह्या भाजीला थोडासा शिजायला वेळ जास्त लागतो. हीच भाजी आधी उकडून घेण्याची ही पद्धत आहे, त्यामुळे ती मऊ होते, पण डायरेक्ट केली तर माझ्या मते जास्त रुचकर आणि पौष्टिक होते. अशा पद्धतीने आपण कांदा थोडासा गोल्डन होईपर्यंत परतत राहूया. आता यामध्ये आपण पाव चमचा हळद टाकून घेऊया. त्याचबरोबर त्यामध्ये चिमूटभर हिंग टाकूया. आता हे सर्व साहित्य आपण अशा पद्धतीने एकत्र चांगले परतवून घेऊया. त्या अगोदर माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल प्रेस करून बेल ऑलवर ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेल्या प्रत्येक व्हिडिओचं तुम्हाला नोटिफिकेशन सर्वात पहिले मिळेल. आता आपण यामध्ये पाव चमचा लाल तिखट टाकूया. यामुळे भाजीला छान रंग येईल आणि छान चवही लागेल. सर्व साहित्य छान तेलात परतवून झालेलं आहे. आता आपण यामध्ये अर्धी वाटी चण्याची डाळ जी भिजवून घेतली होती ती यामध्ये टाकूया आणि तीही व्यवस्थित चांगली परतवून मिसळून घेऊया. यानंतर आपण यावर आता बसेल असं झाकण ठेवायचं आहे आणि त्यामध्ये थोडेसे पाणी ठेवून आपण ही डाळ वाफेवर शिजवून घ्यायची आहे. त्यासाठी मंद गॅस ठेवायचा आहे आणि 10 मिनिटं वाफ द्यायची आहे. 10 मिनिटानंतर इथे तुम्ही पाहू शकता डाळ आपली जवळजवळ शिजत आलेली आहे. तरी 80% डाळ आपली शिजलेली आहे. अशीच आपल्याला डाळ शिजवून घ्यायची आहे आणि आता आपण यामध्ये फोडशीची भाजी जी चिरून घेतलेली आहे ती यामध्ये टाकूया आणि तीही व्यवस्थित अगदी चांगली त्यामध्ये मिसळून एकजीव करून घेऊया. पावसाळ्यात कंटोळी, टाकळा, काटेमाठ, फोडशी इत्यादी अनेक प्रकारच्या रानभाज्या बरेच जण आवडीने खातात. या रानभाज्या वर्षभरातून एकदाच मिळत असल्या तरी त्या आरोग्याच्या दृष्टीने फारच पौष्टिक असतात. म्हणून ह्या रानभाज्या नक्की एकदा तरी करून खा. सर्व एकत्र छान मिसळून झाले आहे. आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ टाकूया. मीठ मिसळल्यानंतर ही भाजी थोडीशी आळते, तर आता आपण गॅस स्लो करूया आणि स्लो गॅसवर झाकण ठेवून ही भाजी शिजवून घेऊया. 5 मिनिटानंतर झाकण काढल्यावर इथे तुम्ही पाहू शकता भाजी छान शिजून तयार झालेली आहे. आता आपण शेवटी यामध्ये अर्धी वाटी ओले खोबरे खवून घेतलेले होते ते यामध्ये टाकूया आणि तेही व्यवस्थित चांगले यामध्ये मिसळून थोडा वेळ परतवून घेऊया. अशा पद्धतीने बनवलेली ही फोडशीची भाजी अप्रतिम चवीची होते. नक्की करून पहा. इथे तुम्हाला दाखवते ही डाळ पण अगदी मस्त शिजलेली आहे आणि आता ही भाजी आपली खाण्यासाठी तयार झालेली आहे. ही भाजी तुम्ही चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा वरण भाताबरोबरही खाऊ शकता. खूप छान लागते. पावसाळ्यात मिळणाऱ्या या रानभाज्यांचे गुणकारी फायदे तर अनेक असले तरीही काही वेळा त्यांच्या विशिष्ट चवीमुळे आपण भाज्या खाण्यास नकार देतो. तर या भाज्यांचा वापर करून आपण त्याचे वेगवेगळे पदार्थ बनवू शकता. इथे मी 1 वाटी चिरून ठेवलेली फोडशीची भाजी घेतलेली आहे. त्याचबरोबर इथे बारीक चिरलेला 1 वाटी कांदा घेतला आहे आणि अर्धी वाटी भिजवलेली चण्याची डाळ आहे. तर इथे आपण आज फोडशीचे चविष्ट, पौष्टिक आणि कुरकुरीत भजी बनवणार आहोत. तर प्रथम आपण ही अर्धी वाटी चण्याची डाळ आहे भिजवलेली ती मिक्सरमध्ये जाडसर वाटून घेऊया. तर या मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धी वाटी भिजवलेली चण्याची डाळ घेतली आहे. त्याचबरोबर थोडीशी कोथिंबीर घेऊया आणि 7-8 पाकळ्या लसूण सोलून यामध्ये टाकायच्या आहेत. त्याचबरोबर ही 2 मिरच्या यामध्ये हिरव्या बारीक चिरून टाकलेल्या आहेत
त्याही यामध्ये घेऊन आता अशी जाडसर आपण पेस्ट करून घेऊया। तर या काचेच्या बाउलमध्ये आपण भजीसाठी मिश्रण तयार करणार आहोत। तर प्रथम आपण यामध्ये 1 वाटी बारीक चिरलेली फोडशी घेतली आहे। त्याचबरोबर त्यामध्ये 1 वाटी बारीक चिरलेला कांदा घेतला आहे। याचमध्ये आता आपण भिजवलेली चण्याची डाळ जाडसर वाटून घेतली होती ती यामध्ये टाकूया। याच भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून ठेवते। भजीचे पीठ मळताना पाणी लागले तर आपण हेच पाणी वापरूया। यामध्ये अगोदर आपण 1 चमचा चण्याचे पीठ घेऊया आणि 2 चमचे तांदळाचे पीठ घेऊया। अर्धा चमचा लाल तिखट टाकूया आणि पाव चमचा हळद टाकूया। पाव चमचा जिरे पावडर टाकूया आणि पाव चमचा धने पावडर टाकूया। चिमूटभर हिंग टाकूया आणि सर्व मिश्रण हे आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे। त्या अगोदर आपण चवीनुसार यामध्ये मीठ टाकून घेऊया। तर इथे आपल्याला भज्यांचं पीठ व्यवस्थित चांगलं मिसळून घ्यायचं आहे। तर चमच्याने नाही तर आता मी हातानेच व्यवस्थित चांगलं मिसळून मळून घेणार आहे। तर इथे तुम्हाला दाखवते पीठ अगदी थोडंसं कमी वाटत आहे। तर यामध्ये मी आता 2 चमचे चण्याचं पीठ ॲड करणार आहे, म्हणजे अगदी भजी टाकता येतील असं हे पीठ तयार होईल। तर आता आपण यामध्ये किंचित अगदी थोडंसं पाणी यामध्ये ॲड करून आपण भजीसाठी हे पीठ बनवणार आहोत। तर हे मिक्सरच्या भांड्यामध्ये मी पाणी ओतलं होतं तेच पाणी मी याच्यामध्ये ॲड करून घेतलेलं आहे। किंचित पाणी थोडं लागेल असं एवढंच पाणी यामध्ये ओतून घ्यायचं आहे आणि असं घट्टसर आपल्याला हे पीठ बनवून घ्यायचं आहे। मध्यम गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये तेल तापायला ठेवले होते। तेल छान गरम झालेले आहे। आता आपण यामध्ये आपल्याला आवडेल त्या आकाराचे भजी टाकून घेऊया। मी इथे या एवढ्या आकाराचे अशा पद्धतीने भजी करून घेणार आहे। या भाज्यांचे पौष्टिक गुण आपल्या पोटात जावे यासाठी भाजी खाल्ली जात नसेल तर त्याचे भजी किंवा वड्या तयार करू शकता। अशा पद्धतीने बनवलेले हे फोडशी भाजीचे भजी खाण्याचा सोडा न घालतानाही खूपच कुरकुरीत आणि चविष्ट लागतात। नक्की करून पहा। इथे तुम्ही पाहू शकता पहिल्यांदा टाकलेले हे भजी आपले आता तयार होत आलेले आहेत। अशाच पद्धतीने व्यवस्थित अलटून पलटून सर्व बाजूने आपल्याला हे फ्राय करून घ्यायचे आहेत आणि इथे आपले हे भजी तयार झालेले आहेत। ते आता आपण डिशमध्ये काढून घेऊया। अशाच पद्धतीने आपण राहिलेल्या पिठाची भजी करून घेणार आहोत। तर हे भजी घरातले अगदी सगळेच आवडीने आणि चुटकीसरशी फस्त करून टाकतील असे हे भजी छान कुरकुरीत अगदी छान मंचुरियन सारखे लागतात। अशा पद्धतीने पावसाळ्यात मिळणाऱ्या या फोडशी रानभाजीचे मी 2 प्रकार इथे करून दाखवले आहेत। दोन्ही प्रकार तुम्हाला खूप आवडतील। नक्की करून पहा आणि माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा। थँक्यू, धन्यवाद।